1 लिटर दूध घेतलेले. तर मी तांब्याचं भांडं वापरले. तुम्हाला कोणतेही भांडं वापरलं तरी चालेल, पण शक्यतो जर्मल वापरू नका, कारण जर्मलमध्ये खाणं अयोग्य, चांगलं नाही जर्मल ते शरीरासाठी. तर आता हे दूध मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवते आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. दूध गरम होईपर्यंत आपल्याला इकडं आलं चेचून घ्यायचं, म्हणून गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता 2 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो ओबडधोबडच चेचून घ्यायचा आहे. त्याची बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला. खलबत्त्यामध्ये बारीक करणं शक्य नसेल तर मिक्सरला बारीक केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपलं आलं ओबडधोबड चेचून झालेलं आहे आणि इकडे दूध पण गरम झालेलं आहे. तर त्याच्यात आता आपण दालचिनीची 2 मोठे तुकडे आणि 2 वेलची, तर त्यांची तोंड थोडी उघडलेली आहे, खलबत्त्याने ती चेचलेली आहे थोडीशी. 2 वेलची 1 लिटर दुधाला पुरेशी आहेत. 5 पानं तुळशीची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 1 चमचा आलं बारीक केलेलं, 1 छोटा अर्धा चमचा हळद. आता हे सगळं मिक्स करून घेते. 1 चमचा गुळ पावडर टाकलेली आहे. तुम्ही साखर वापरली तरी चालेल, पण गुळ शरीरासाठी उत्तम असल्यामुळे मी इथं गुळ पावडरच वापरली. हळद दुधाने पोटाची नैसर्गिकरित्या चरबी कमी होते. हळद दुधाने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हाडेही मजबूत होतात. स्मरणशक्तीसाठी सगळ्यात भारी उपाय आहे. अर्धा चमचा मिरी इथं वापरलेली आहे मी. आणि आता हे दूध चांगलं उकळून घ्यायचंय. मस्त असा कलर दिसतोय, गोल्डन. दूध असे दाटसर घट्टसर दिसत आहे. अशा प्रकारे दूध चांगलं त्याला उकळी आलेली. रोज रात्री दूध प्यायल्याने सांधेदुखीपासून सुद्धा आराम मिळतो. तर आपलं दूध चांगलं उकळून झाले. आता गॅस बंद केलाय आणि आता ते मी एका पेल्यामध्ये गाळणीनं गाळून घेते. तुमच्या घरात वयस्कर माणसं असतील तर त्यांना साधे दूध देण्यापेक्षा हे दूध दिल्याने शरीराला थकवा जाणवत नाही आणि शरीराची झीज पण भरून निघण्यास मदत होते. दूध गाळणीनं गाळून झाले. आता ते थंड होऊ द्यायचे. तर दूध थंड झाले आहे, तर ते 1 ग्लासमध्ये पिण्यासाठी ओतून घेते. जेवढे जिन्नस गोल्डन दुधाला वापरले आहेत ना, ते सगळ्या शरीरासाठी फायदेशीर आहेत. हे दूध ग्लासभरच प्यावे असे काही नाही, 1 कपभर पिले तरी चालते आणि स्किन प्रॉब्लेम पण दूर होतात. आणि नंतर त्यामध्ये एक चमचा मध टाकून हलवायचे. 1 ग्लासला 1 चमचा मध असं योग्य प्रमाणे. इथे मातीचा ग्लास वापरलाय, पण तुम्ही स्टीलचा, काचेचा कोणताही ग्लास वापरला तरी चालेल. उकळत्या दुधात किंवा कोणत्याही उकळत्या पदार्थात मधाचा वापर नाही करायचा, कारण त्याचे पॉइझन तयार होते. केशर वापरले इथं मी. केशर ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही वापरली तरी चालेल. आजची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.